नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आशिष शिंदे साऊथ करतो आपल्या मराठी चॅनल माहिती सातारामध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की IIT बॉम्बे मार्फत टेकफेस्टचा टेक्निकल इव्हेंट घेतला जातो. तर ह्या वर्षी तो डिसेंबरमध्ये आहे. त्याची तारीख कोणती असणार बघणार आहोत. त्याचबरोबर टेकफेस्ट इव्हेंटमध्ये एक वर्कशॉप सिरीज सुरू केलेली आहे. तर ती वर्कशॉप सिरीजमध्ये जवळ 10 ते 12 वर्कशॉप आहेत आणि त्याची साधारणतः फी 1200 ते 2000 आसपास आहेत. पण हे जे वर्कशॉप असणार आहेत ते तुमच्या IITच्या कॅम्पसमध्ये ऑफलाईन असणार आहेत. म्हणजे IIT कॅम्पसमध्ये तुमचे वर्कशॉप होणार आहेत. तर त्या वर्कशॉपचा रजिस्टर कसं करायचं, कोणकोणते वर्कशॉप असणार आहेत, त्याची प्रत्येक फीस काय असणार आहे आणि ते शेड्यूल काय असणार आपण ते बघणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही वर्कशॉपला जर एनरोल केलं तर तुम्हाला IIT कॅम्पसमध्ये 3 दिवस वर्कशॉप करता येतं. त्याचबरोबर त्यांचे काही कुपन्स मिळतात, काही इव्हेंटचे पासही मिळतात फ्री ऑफ कॉस्टमध्ये, ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तर कोणकोणते वर्कशॉप असणार आहेत, पासे कशी मिळणार आहेत, जी फीस काय असणार आहे, ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशी नवीन आणि अपडेट माहिती तुमच्यावर पोहोचून जाईल. तर आपण बघूयात की IIT बॉम्बे टेकफेस्ट मार्फत कोणकोणते वर्कशॉप आहेत. आपण चला बघूयात. तर आपण बघूयात की IIT बॉम्बेचे टेकफेस्ट जो इव्हेंट असतो, 2 वर्षा खंडामध्ये सर्वात मोठा इव्हेंट असतो. तर त्या टेकफेस्ट इव्हेंटमध्ये काही वर्कशॉप पण घेतले जातात. तर ते वर्कशॉप कोणते आपण ते बघणार आहोत. तर टेकफेस्ट IIT बॉम्बे हा 27 डिसेंबर ते 19 डिसेंबर 2023 या रोजी असणार आहे. तर त्या वर्कशॉपमध्ये जवळ कमीत कमी 10 ते 12 वर्कशॉप असणार आहेत आणि ते वर्कशॉप अटेंड करण्यासाठी तुम्हाला तिथं राहायची सोय बी केली जाते IIT मार्फत. तर ते सर्व आपण मध्ये बघणार आहोत की कोणकोणते वर्कशॉप आहेत, कोणत्या वर्कशॉपला किती फी असणार आहे ते तुम्ही बघू शकता. तर आपण टेकफेस्टच्या मेन वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशी विंडो पण होईल. तर त्यात तुम्ही ही वेबसाईट बघू शकता, अशा प्रकारची आहे. तर आपण इथं वर टॅब देऊया, वर्कशॉप, कॉम्पिटिशन, इव्हेंट्स, अकॉमोडेशन, कॉन्टॅक्ट. तर आपण या वर्कशॉपमध्ये क्लिक केलं तुम्ही तुमचं अशी विंडो पण होईल. तर यात कमी कमी दिले बघा इथं, डाटा टू AI बाय गुगल, क्लाउड कॉम्प्युटिंग बाय अमेझॉन, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मशीन लर्निंग, पायथॉन, सोलरायझर, चॅट GPT, क्रिप्टो, आर्डिनो, डाटा अँड इलेक्ट्रिकल व्हेकल्स, इथिकल हॅकिंग, गेस्टर रोबोटिक्स, ब्लॉकचेन, सिक्स सेन्स रोबोटिक्स, असे बऱ्यापैकी भरपूर वेब डेव्हलपमेंट, सायबर सिक्युरिटी, वेब 3.0, डिजिटल मार्केटिंग, असे कमीत कमी जवळ 10 ते 12 कोर्स आहेत. तर तुम्ही त्या कोर्स वर्कशॉपला तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. त्यात आपण एक बघूयात की तुम्ही कोणते वर्कशॉप घेत, समजा तुम्ही कोणते वर्कशॉप घ्या. तर तुम्ही इथिकल हॅकिंग तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या विंडो पूर्ण होईल. त्यात तुम्हाला त्याची सगळी माहिती, मला बेसिक माहिती मिळेल. त्यांना वर्कशॉपची पद्धत काय असणार आहे, शेड्यूल काय असणार आहे, तुम्ही ते बघितलं तर दिसेल तुम्हाला. इथिकल हॅकिंग हा कोर्स आहे. त्याची टोटल फी तुम्हाला 1899, म्हणजे 1800, म्हणजे 1900 रुपये आसपास तुम्हाला तो कोर्स जाईल. डेट असणार आहे 28 ते 19 डिसेंबर. वेन्यू IIT बॉम्बे कॅम्पस, म्हणजे इन कॅम्पसमध्ये असणार आहेत. त्या ड्युरेशन दिलेत कमीत कमी 12 ते 14 तुमचा असणार आहे. अर्ली बर्ड ऑफर असणार आहे. त्यात तुम्ही जर कोर्स अर्ली बर्ड रजिस्टर केलं तर तुम्हाला फ्री ॲक्सेस पासेस टू टेकफेस्ट इव्हेंट्स, EDM नाईट्स, रोबो वॉर्स, एक्झिबिशन्स, कीनोट सेशन अँड मेनी मोड्स. म्हणजे जे IIT बॉम्बेमध्ये काय काय इव्हेंट असतात, EDM नाईट वगैरे असेल, रोबो वॉर असतील, एक्झिबिशन असेल, किंवा जे गेस्ट लेक्चर असतात, तर त्यांचे पासेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहेत. डिस्काउंट कुपन दिलं तुम्ही, जर ग्रुपमध्ये तुम्ही रजिस्टर केला असेल तर ग्रुपमध्ये 2 मेंबर असाल तर 150 तुम्हाला ऑफ मिळेल. ती बी 29 डिसेंबरच्या आधी पे केलं असतील तर. रूल्स दिलेले तुम्हाला इथं, तुम्ही रूल्स बघू शकता. त्यानंतर कॉन्टॅक्ट दिलेले आहेत. तसे अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता. तुम्ही जर रजिस्टरवर क्लिक केलं तर अशी विंडो पूर्ण होईल आणि तुम्ही इथनं त्या कोर्सला रजिस्टर करू शकता आणि डायरेक्ट पे करू शकताय. अशा प्रकारे तुमची विंडो पूर्ण होईल आणि तुम्ही इथून त्या कोर्सला रजिस्टर करू शकता. जर तुम्हाला वाटलंच की तिथं राहायची तुम्हाला सोय पाहिजे तर तुम्ही अकाउंटेशनवर क्लिक केलं तर तुम्हाला असा फॉर्म ओपन होईल. तर तुम्हाला इथे बेसिक तुमची माहिती भरायची. जर तुम्ही अर्ली बर्ड रजिस्टर केलं तर जर तुम्ही तारीख दिली असेल बघा इथं 30 डिसेंबर, तुम्ही जर रजिस्टर लवकर लवकर केलं तर तुम्हाला कमीत कमी 2990, म्हणजे कमीत कमी तुम्हाला 3000 पर्यंत तुम्हाला 5 दिवस, म्हणजे 26 डिसेंबर ते 30 डिसेंबर आणि टोटल तुम्हाला 5 दिवस तुम्हाला इथं राहायची सोय तुमची होऊ शकते IIT बॉम्बे कॅम्पसमध्ये. ती तुम्हाला 3000 मध्ये. फक्त तुम्हाला ह्यात राहायची सोय होते. तुम्हाला तुमचा नाश्ता जेवण वगैरे तुम्हाला त्यात काय इन्क्लूड होत नाहीये.
तुम्हाला तिथे आयटम म्हणजे हॉस्टेल असतात त्या हॉस्टेल तुम्हाला राहायची सोय होऊन जाते. तर तुम्ही लवकर लवकर रजिस्टर केलं तर तुम्हाला हे 2,999 मध्ये 3,000पर्यंत तुमचं रजिस्ट्रेशन राहायची सोय होऊन जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे वर्कशॉप रजिस्टर करू शकताय. तर तुम्ही ह्यात कोणत्याही वर्कशॉप तुम्ही निवडू शकता. तर तुम्ही काही वर्कशॉपला फी जास्त आहेत, काही वर्कशॉपला फी कमी आहे. मशीनवर तुम्ही घेतला एक्सप्लोर तुम्ही क्लिक केलं तर याची फी आपण बघूया किती असणार आहे. 1,500 रुपये फी आहे, 1,550 म्हणजे समथिंग 1,550 रुपये तुमची फी आहे. ड्युरेशन आहे 12 ते 14 तास. डेट दिलेली 26-27 डिसेंबर. सेम सगळ्या कोर्सेस म्हणजे सगळे जे वर्कशॉप आहे तर त्या वर्कशॉपला तुम्हाला अर्ली बर्ड तुम्हाला ऑफर फ्री पासेस वगैरे मिळणार आहेत. तुमचे 1,550 रुपये तुमचे कोर्सचे